नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज श्री दत्त जयंती. श्री दत्त जयंती निमित्तान सगळे वीक्षकांक दत्त जयंतीची शुभेच्छा. आतपळ्या आयचे खबरो. शिरसी वानळी गजानन माध्यमिक शाळेचं स्नेहसंमेलन यशस्वी. शिरसी मंगळवार 6 डिसेंबराक कारवार जिल्ह्याच्या शिरसी तालुक्याच्या मेणसीच्या MGC ट्रस्टच्या श्री गजानन माध्यमिक शाळा वानळी या शाळेचे वार्षिक स्नेह संमेलनात भाग घेयले विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्दी हेमी कार्यक्रमाक उद्देशून उलयले. विद्यार्थ्यां क्रियाशील जावसाठी काही कथेचे उदाहरण देऊन कार्यक्रमाक प्रतिभान्वित विद्यार्थ्यांक बक्षीस वितरण केले. कार्यक्रमात वानळी ग्रामपंचायत अध्यक्ष जयराम हेगडे करडगत्ती, MBC ट्रस्ट वानळीचे अध्यक्ष श्री NS हेगडे, मुख्याध्यापक मोहन भट्ट हस्ताळ, SDMC अध्यक्ष MS भट्ट अरेकट्टा, शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ हजर आशिले. SL घोटणेकर विधानसभा निवडणूक लढतील की ना, कार्यकर्त्यांमध्ये गैरसमज. जोयडा येवच्या विधानसभा निवडणुकीत खंयच्या पक्षातल्यान निवडणूक लढतले या संदर्भात माजी विधान परिषद सदस्य SL घोटणेकर हेमी बेगीन निर्णय घेवचो अशी मागणी तेमगेल्या कार्यकर्त्यान रामनगर हिंगा केली. त्या वेळार निवडणूक लढत्याक हांव तयार असून या महिन्याक योग्य निर्णय घेतले असे सांगून SL घोटणेकर हेमी कार्यकर्त्यांक सज्ज रावच्याक आवाहन केले. SL घोटणेकर हेमी रामनगर हिंगा समुदाय भवनात आपल्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन विधानसभा निवडणूक लढच्या विषयाबद्दल चर्चा केली. या बैठकीत माजी तालुका पंचायत सदस्य शरद गुर्जर, जगलबेट ग्रामपंचायत अध्यक्ष गिरीश नाईक, SL घोटणेकर हेमगेलो पूत श्रीनिवास घोटणेकर, रामनगर वाठारातले 100 पेक्षा चड कार्यकर्ते आणि व्यावसायिक हाजीर आशिले. या वेळार कार्यकर्त्यांनी उलयताना सांगले की तुम्ही निवडणूक लढतले की ना हाचेर कार्यकर्त्यांमध्ये गैरसमज आसा. त्याका लागून निवडणूक संदर्भात स्पष्ट भूमिका घेऊन कार्यकर्त्यांलो गैरसमज पयस करचो असे कार्यकर्त्यांनी SL घोटणेकर हेमका सांगले. तुम्हाला बेंगळूरला किती केव्हा बोलवले? बेंगळूरला केव्हा लढत? मग तुम्ही एक डेट रामनगरला आम्हाला सांगा, परत मग आणि एक वेळ परत आणि डेट घेऊन अनेक मिटिंग असते जवळ म्हटलं आम्ही तुमच्या मागं केव्हा तुम्ही सांगतो तेव्हा यायला तयार आहे. कारण तुम्ही अपक्ष जरी थांबा म्हणतो आम्ही, तुम्हाला पार्टी नाही मिळाली अपक्ष तरी थांबा. पार्टी असताना अपक्ष सांगा की तुमचं थांबताना तरी गॅरंटी म्हणून सांगा. मग मतदार यादीत BLO मार्फत नाव नोंदणी करसाठी आदेश KP मोहनराज. कारवार डिसेंबर 4 तारखेक कारवार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभांगणात मतदार यादीचे परिष्करण 2023 या संदर्भात आयोजन केलेल्या सभेक प्रादेशिक आयुक्त KP मोहनराज यांनी कार्यक्रमात चालना दिली. कारवार जिल्ह्यात 1435 मतबूथ असून सगळी जाग्यार अधिकारी नेमक केलात. मतदार यादीत नावां नमूद करूक 6 नंबर फॉर्म, नावां कमी करूक 7 नंबर फॉर्म, तर मतदार यादी दुरुस्ती करसाठी 8 नंबर फॉर्म या दाखल्या सकट गरुडा ॲप मार्फत मतबूथ संबंधित अधिकारी BLO कडेन दाखल करचे. या कामासाठी नोव्हेंबर 9 ते 8 डिसेंबर पर्यंत मतदारालो हक्क आणि आक्षेप दिवचो वेळ आसतलो. तसेच मतदाराक ऑनलाईन मार्फत VHA NUSP ॲप मार्फत नोंदणी करूक अवधी आसा. मान्यता आशिल्ल्या राजकीय पक्षाक आपल्या पक्षा वतीन BLO नेमक करची अनुमती सरकारान दिला. सभेत जिल्हाधिकारी प्रभुलिंग कवळीकट्टी, अप्पर जिल्हाधिकारी राजू मोगवीर, BJPचे सुदन T शेट्टी, काँग्रेसचे लोहिदास S वांयगणकर, JDSचे अजित R पोकळे, जिल्ह्याचे सगळे सहाय्यक कमिशनर आणि तहसीलदार हजर आशिले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार.
तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.